फायनली मंडळी आपण पोहोचलोय आणि इकडे प्रोग्राम ऑलरेडी चालू आहे, त्याच्यामुळे तुम्हाला आता आवाज किती येतोय मला पण माहिती नाही. जाऊया, रोड क्रॉस करूया. डेकोरेशन वगैरे बघा एकदम जबरदस्त आहे. होम मिनिस्टर खेळ पैठणीचा कार्यक्रम चालू आहे मंडळी. तर आपण कुठे आलोय, कसे काय मंडळी, वेलकम बॅक टू अ न्यू ब्लॉग. तर मंडळी आजचा ब्लॉग तर एकदम जबरदस्त होणार आहे, कारण आज आपण चाललोय देवीच्या दर्शनाला आणि मस्त नवरात्र चालू आहे. परत एकदा तुम्हाला नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आपण जातोय, आपल्याला न्यायला येतोय आणा, आणि कुठच्या गावात जाणार आहोत ते तर मला काय अजून माहिती नाही. तर थंबनेल टायटल तुम्ही जरी बघितलात तर मी अजून तिकडे पोहोचलेलो नाही. बघूया, आणा येतोय म्हणून बोलले आणि आता टाइम झालेला आहे करेक्ट 6:05. आत्ता कामावरनं आलोय, आंघोळ वगैरे करून रेडी झालोय. आणा आला की आपण लगेच निघूया. फायनली मंडळी निघालो, आणा आलेला आहे आणि काळोख व्हायच्या अगोदर जाऊया, कारण नंतर मोबाईलचा वाईड अँगल पण चालणार नाही. चला, आमच्या खडखडा रस्त्याला आहोत ओरिजिनल, आणि एवढ्यातच तुम्हाला काळोख दिसत असेल. मंडळी कुडा देईपर्यंत झालेले आहेत 6:34 आणि एवढ्यातच काळोख पडलाय, तुम्ही बघू शकताय. हे बघा. तर आता आपण डायरेक्ट लोकेशनवरतीच भेटूया जिकडे आपल्याला जायचं आहे दर्शनाला, कारण दिसणार तर काय नाही जास्त बाहेरचा. फायनली मंडळी आपण पोहोचलोय आणि इकडे प्रोग्राम ऑलरेडी चालू आहे, त्याच्यामुळे तुम्हाला आता आवाज किती येतोय मला पण माहिती नाही. जाऊया, रोड क्रॉस करूया. डेकोरेशन वगैरे बघा एकदम जबरदस्त आहे. होम मिनिस्टर खेळ पैठणीचा कार्यक्रम चालू आहे मंडळी. तर आपण कुठे आलोय, आपण आलोय मंडळी बाल सांस्कृतिक कला क्रीडा मंडळ काळसे धामापूरमध्ये. होऊ शकता इकडच्या साईडला एंट्रन्स आहे. तर पहिली गोष्ट तर पाया पडून येऊया जाऊन. मंडळी पाया पडून घ्या. आपण आतमध्ये तर आलोय आणि डेकोरेशन तुम्हाला दाखवतो. देवीच्या पाया पडून घ्या. मंडळी मूर्ती तर एकदम अप्रतिम आहे, तुम्ही बघू शकता. आणि मूर्तिकार आहे बघा, प्रदीप शंकर गोसावी. डेकोरेशन बघा. आज आपल्याला सगळं मांडव आहे ते देवेंद्रजी गावडे निवेदन करण्यासाठी आणि त्यांचा सत्कार करतायत. रांगोळी बघा एकदम अप्रतिम आहे. आणि दर्शन तर घेऊन झालेलं आहे आणि इकडे त्यांचा नवरात्राचा कार्यक्रम असतो. इकडे दांडिया वगैरे खेळतात आणि इकडे पैठणीचा कार्यक्रम चालू होता. तर स्पीकरमुळे मी जास्त बोललो नाही आणि गाणी चालू होती, त्याच्यामुळे कॉपीराईट पण येऊ शकतो पहिली गोष्ट तर. आणि कार्यक्रम बक्षीस वितरण चालू होता. तर तिकडे वरच्या स्टेजवरती तुम्ही बघू शकता, तिकडच्या साईडला ना सांस्कृतिक कार्यक्रम वगैरे चालतात आणि इकडे त्यांचा दांडिया वगैरे खूप एकदम मस्त. हे फोटो पण काढून झालेला आहे आमचा. आणि आता जस्ट तुम्ही बघितलात ना तर खेळ पैठणीचा कार्यक्रम झाला ना, त्याच्या विजेत्या या आहेत, बघू शकताय. आता गडबड चालू आहे एकदम. मंडळी अशा प्रकारे आमचा दर्शन तर झालेला असा आणि मस्त फोटोशूट पण आमचा झालेला. तर हैसरत बाजूक ना एक मंदिर पण असा. तर आपण आता येलो त्या मंदिराकडे. मंदिर दाखवते, मस्त रोडच्या आहेत आणि तुम्ही बघू शकता डेकोरेशन वगैरे एकदम जबरदस्त केलेलं आहे, एवढा भारी ना की विचारूच ना काय. तर मंदिराचं नाव मंडळी, मंदिराकडे जाऊया. तर रात्रीची टाईम हा, तर थोडा ॲडजस्ट करून घ्या. रवळनाथ मंदिर इकडनंच एंट्रन्स हा मंडळी, अगदी लागूनच तुम्ही बघू शकताय. मंडळी पुढचा प्रवास तुम्हाला करेल आणा.
फायनली मंडळी दर्शन वगैरे घेऊन झालेलं आहे आणि आम्ही निघालोय. तर आता आपण चाललोय मंडळी कुडामध्ये आणि आपल्याला तिकडे भेटायचं आहे बाबूला. बाबू कुडामध्ये थांबलाय माझी वाट बघत. कुठेतरी केस कापायला जायचं होतं सलूनमध्ये. सो कुडामध्ये जाऊया आणि त्याला भेटूया पहिला तर. A few moments later. मंडळी फायनली प्लॅनमध्ये चेंजेस झालेले आहेत. आम्ही इलो घराकडे आणि आना आता म्हाका सोडून गेलो. बाबू घेऊक वेळ असा तर मस्तपैकी मिनी ब्लॉग जर बघूक नसतात तर आमका प्रसाद पण दिलेला आणि हो बघा त्याच्यात होता साखरेचा काप. तर आम्ही खाल्लंय ठेवून दे. आणि मंडळी आपल्या गाडीचे पडदे ना रेडी झालेले होते बघा. शिवाक दिले होते तर आता पडदे ते गाडीत लावचे होत. लावूया ना. किती दिवस या गोष्टी त्याच्यात पावसाळा निघान गेलो. पावसाळ्यात दिलेले होते. काम भरपूर असल्यामुळे मंडळी जरा ते डिले झाले. ते आता गावले. माहिती कशी पद्धत दररोजची पडतो ना घडी करूची पद्धत. पडदे गावना असते तुमचं तर मयूर पंख लागलो हा त्याच्यामुळे तिच्याकडे गर्दी झाली. हा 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 बरोबर कॉलेजच्या कार्यक्रमामुळे लावून टाकूया चला. आणि मंडळी उद्या तुम्ही ब्लॉग बघताय त्या दिवशी मी असतले देवगड दौऱ्यावरती. देवगडात खै खै जाऊचा आता. खै जाऊचा आता फिक्स माहित नाही पण जाऊचा. गाडीत एक बल्ब लावू गाडीत बल्ब असा आमच्या तो आता पेटता काय नाही मला माहिती नाही. दाबना नाही तर मी बघलंय त्या दिवशी. नाही पेटता मी दाबलेले त्या दिवशी. काहीतरी झाला त्याचा. बंद झालं की काय नाही चालू. हा दिन हो पेटच नाही कसं पार्टी लाईट घेऊ काही एक बारको बल्ब. माहित ना मग कसं लायतं. भाडेसून काढू स्प्रिंग तुम्हीच सांगणार मापात होई. अशी नेमकी अशी मापात होई. ए ओंकार हा बसणाऱ्यांकडसून सरळ होय का ड्रायव्हर कडसून सरळ. सरळ होय मग हे तो पहिलं घालू नको. ह्यो त्या साईडचा काय ह्यो ह्यो आधी घालू होय. खयचो खायच्या साईडचा. ह्यो ह्यो असो ह्यो बघ हे चिनके हडे आहेत. हा हा नाही होय हे बांधूचे आहेत ना रशी हडे असं करूच. पण तो चिनके असे राहतले ना असे धरून बांधू गयो ना पडदो. नाही नाही मग होय डायरेक्ट थडे. हा कळला. पण त्या ड्रायव्हर बाजून दिसतला ना. देवीचं डेकोरेशन जबरदस्त जा. हा मी आई पहिलीच बघलय देवी. कुडाची देवी उलटे घालतात कसे घालतात? नाही तसे ह्यो घाला ती असं. असे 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 सरळ बरी बाजू माझ्या असून. हा नाही तर खराब दिसत. हा, ह्यो तेच. घालू गयो. असं असं घाल. कुडाची देवी बघू जाऊ. किती वर्ष रिक्षा झालेला आहे पप्पा. पप्पा बिना पडद्याची होते आमचे पडदे पण असे नव्हते. तेव्हा आम्ही 2 कलरचे घेऊ नव्हते म्हणजे ते घेऊ तसे ट्रान्सपरंट एकच कलर असं वाटत. मी आई 23 वर्षात पहिल्यांदा म्हणजे नवरात्रात गेल्यानंतर देवी ही पहिल्यांदा बोलली नवरात्राच्या ठिकाणी. नाहीतर अशी बघूक नाही होते. जाऊ ना तू गेले नवरात्रांक गेलो अंमलपाडीत आणि बाकी मंडे पहिला हैसर होता बघा आमच्या इथं खूप वर्ष आमच्या घराच कडे समोर. गरबा हैसा काय देवी नाही बसवण्यात आणि अंमलपाडीत मंदिरच आहे मंडई देवीचा आमच्या घराच्या बाजूक. बाकी असं पहिल्यांदाच गेले आज तर भारी वाटला. आमच्या देवळात आम्ही किती असतो तरी आणि मस्त तसेच आपले सबस्क्रायबर सुद्धा भेटले. त्यानंतर होय फॉलोअर सुद्धा भेटले. भारी वाटला. उद्या ना परवा जाऊया आम्ही कुडात आपल्या कुडाच्या देवीकडे. मंडळी हे बघा किती दिवसांनी पप्पा पडदो करून आहे. ओके चला फायनली खालना कोण घालताला चला काय अरे मंडळी खालना पण लावूया. असे मंडळी असे बांधलं काय side आता चा पाणी लावून झालेले होते बघा पडदे. मस्त कलर तर मस्त गाडी एक सूट जातं मॅच मस्त. अशी गाठ मारून ठेव. ओके डन काम झालेला. गाडी आता परफेक्ट झाली रेडी. एकच गोष्टीच कमी होती. एकच एक अजून एक गोष्ट रवली ती नंतर तीच सगळ्यात भारी आहे. ऐकलं का कळलं टेप. गाणी बांधली काय काम झालं. पप्पाची गाडी असताना पण पहिली गाडी येते. नाही तर टाइमपासच काय रिक्षावाला तो काय हो भाडा सोडून येताना करतालाय काय काय पप्पा. आणि लेट भाड्यात गेला ना का येताना भीती भीती नाही गाडी येत आणि भीती नाही म्हणजे बाहेर सामसूम असतं वातावरण ना त्याच. डन. पडदे तर आमचे एकदम जबरदस्त झाले आणि मस्त देवीचं दर्शन पण झालेलं. असं जरा गडबड चालू होती कारण कार्यक्रम होतो आणि जास्त कोणावर असं बोलाक पण मिळत नाही कारण त्यांची पण आता आयोजक थंयसर असले ना पोरगे काय त्यांना माहिती असता की असे कार्यक्रम वगैरे असले काय काय गडबड असता.
आम्ही पण मॅची भरवलो काय तसाच असतं मंडई. जे मंडळात असतं ना त्यांची एकदम जोरदार गडबड चालू असता आणि स्पीकर खूप मोठ्यानं चालू होतो ना, त्याच्यामुळे मी बोलावते ना त्याचा आवाज पण नीट क्लिअर नाही होतो. पण मस्त दर्शन करूची इच्छा होती माझ्या मनात आणि ती अचानक अशी पुरी झाली. मनात इच्छा होई की आपणच काय ना काहीतरी योग जुवान येतात आणि जाऊ. आणि देवदर्शनाचे योग तर मला जबरदस्त येतं, त्याच्यात काही विषयच नाही. सो आता काय नाही, आता बाबू इल्यानंतर मस्त जेवायचा. सो आय होप तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय.